सर्वप्रथम म्हणजे आपल्या जे जर तुम्हाला हिरड्यांचे रोग असतील, म्हणजे जिंजेवायटिस किंवा पायरिया असेल, तर तुमच्या दातांच्या हिरडीच्या स्पेसमध्ये, दातामध्ये तिथे अन्नकण अडकलेले ब्रश काढत नाही आणि तेव्हा ती दुर्गंधी येते आणि तोंडाला वास येतो. हे एक सर्वप्रथम कारण आहे. बरोबर. आता तुम्ही म्हणता जीभ साफ करतो तरी पण तोंडाचा वास येतो, पण बॅक साइड ऑफ द टंग घेतली ती साफ नाही करत. आणि टंग क्लीनर वापरू नये. सॉफ्ट ब्रश सुद्धा वापरू शकतात टंग क्लीनर त्याच्यासाठी. आजकाल हेड ऑफ द ब्रश मध्ये जो हेड असतो त्याच्यामध्ये सुद्धा टंग क्लीनर्स आलेले. तुम्ही जीभ नीट साफ केली तरी सुद्धा बॅक साइड तरी सुद्धा तुमचं तोंडाला वास येण्याचा प्रतिबंध होऊ शकतो. आपलं चेंज डाएट, काही लोक खूप गार्लिक खातात, ओनियन, स्पायसी फूड, सॉफ्ट ड्रिंक्स, वाईन्स, त्याच्यामुळे सुद्धा तोंडाला वास येऊ शकतो.